धडून असा आवाज झाला, फटफट फटफट फटाक्याचा आवाज झाला आणि विश्वचषक जिंकल्याचा भास झाला. आणि ही गोष्ट आपली सुरुवात होतं आवाजापासून. आणि चिवचिव चिवचिव करत चिवताई आली आणि चिवताई खारुताईला म्हणाली, खारुताई तू काय करत आहेस? म्हणजे हे जे प्राण्यांचे दगडांचे असे जे आवाज आहेत, या आवाजापासून सुद्धा गोष्ट तयार करता येते. पण जेव्हा आपले जे सुरुवातीचे 2 टेम्पलेट होते ते टेम्पलेट आपण विद्यार्थ्यांकडून चांगल्या पद्धतीने बनवून घेतले आणि विद्यार्थी आपले तयार झाले. त्याच्या पुढेही काही कल्पक विद्यार्थी असतील तर चिवताईची गोष्ट ही अशी सांगू शकतात. चिवचिव करत चिमणी आली आणि ती कावळ्याला म्हणाली, कावळे दादा तू काय करत आहे? तर ती जी गोष्ट होती, चिमणीचं घर शेणाचं, कावळ्याचं घर वेण्याचं, तर ही गोष्टीला रूपांतरित करता येते आपल्याला. तर प्रत्येक गोष्ट म्हणजे गोष्टीची सुरुवात जेव्हा आपण करूया तर ते वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा आणि कल्पकतेने सुद्धा करू शकतो. आपली आजी आजोबा ह्या ज्या गोष्टी होत्या त्या अशा पद्धतीने सांगायच्या. तर हे एक गोष्ट आवाजाने गोष्टीची सुरुवात करता येते. हा एक मुद्दा मला तुम्हाला सांगायचा होता. आणि या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या प्रकारचे आवाज वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींमध्ये घालून गोष्टीची रंजकता वाढवू शकतो. हा एक पहिला मुद्दा आवाज. झुकझुक वगैरे गाडी आहे. अजून नाही सर काही सुचलं काय? तर हे जे आहे ना, ह्या सुचणाऱ्या गोष्टी आहेत. कल्पकता जेव्हा आपल्या गोष्टीमध्ये येईल, गोष्टीमध्ये जेव्हा तुम्हाला मनोरंजनता निर्माण करायची असेल तर असे आवाजांना आपल्याला गोष्टीची सुरुवात करता येईल. आपण पाहूया. म्हणजे जेव्हा तुम्हाला एक 5-10 मिनिटाचा